सकाळी सकाळी 5:30 वाजता उठून मित्रांसोबत मुंबईतील आरे कॉलनी इथे जायला मी निघालो. आरे कॉलनीत आत शिरल्यानंतर निसर्गरम्य वातावरण पाहून मन प्रसन्न झालं. काही ठिकाणी अतिशय सुंदररित्या शेती केलेली होती. कडाक्याच्या थंडीतून समोर काही दिसेनासे झाले होते. जणू काही आकाशातले ढग जमिनीवरती उतरले की काय, हा प्रश्न माझ्या सोबत असणाऱ्या मित्रांना पडायला लागला. अनेक प्रकारची झाडे पाहून सकाळच्या निसर्गाचा आनंद घेत आम्ही जाऊन एवढा गारवा आहे. छोटा पार्क मध्ये अनेक प्रकारची झाडे आहेत जी दिसायला खूप सुंदर आहेत. तुम्ही आपल्या मित्रांसोबत किंवा फॅमिली सोबत इथे येऊ शकता. ह्या पार्क मध्ये काही जण योगा तर काही मुलं खेळत असताना दिसली. मग काय, आम्ही सुद्धा ह्या छोटा काश्मीर पार्कचा आनंद घेतला. हा पार्क सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत उघडा असतो आणि ह्या पार्कची तिकीट फक्त 10 रुपये आहे. आरे कॉलनीत अनेक प्रकारची झाडे लावण्यात यावी आणि त्यांचं जतन करण्यात यावं, जेणेकरून पक्ष्या प्राण्यांसाठी आणि माणसांसाठी फायदेशीर ठरेल. याची मोठी व्हिडिओ जर तुम्हाला बघायची असेल तर चॅनलवरती जाऊन मोठी व्हिडिओ बघू शकता आणि ह्या निसर्गाचा आनंद घेऊ शकता.